फ्रेंड्स, मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तुम्ही म्हणाल म्हटलं की मी दीपाली, आम्हाला माहिती आहे ना तू दीपाली आहे, तरी पण तू कशाला सांगत बसते की मी दीपाली आहे. परंतु रोज आपल्याला नवीन नवीन लोक जे आहेत ते ॲड होत असतात. काही जण म्हणजे जुनेच असतात आणि काही जण नवीन बघतात येऊन, कधी त्यांना बघू वाटलं तर व्हिडिओ आपले, तर त्याच्यामुळे मला रोज सांगावं लागतं की मी दीपाली आहे. आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हे दररोजचं आपल्याला ठरलेलंच असतं तसं शब्द. तर वाजले आहेत संध्याकाळचे 7:30 आणि 8 वाजता नीलला मला घ्यायला जायचं आहे. नीलला घेऊन आल्यानंतर मला बनवायचं आहे स्वयंपाकामध्ये नॉनव्हेज बनवायचं आहे. चिकन बनवायचं आहे. ते बोलले चिकन घेऊन येतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर मी चिकन मटण म्हणजे असलं काही खात नाही. कारण माझ्या घरामध्ये पहिल्यापासून माझे आई वडील असतील, मामा मामी हे ते कोणी माझे जे आहेत ते बिलकुल नॉनव्हेज खात नव्हते. त्याच्यामुळे मलाही तशी सवय लागली की मीही नॉनव्हेज खात नाही. आणि आमच्या घरामध्ये सगळ्यांच्या गळ्यामध्ये माळा आहेत आणि माझ्याही गळ्यामध्ये माळ आहे. आणि कधी लहानपणी कधी घातली मला पण आठवत नाही. तर त्यामुळं मला ह्या गोष्टी ज्या आहेत त्या लग्न झाल्यावर नवीन होत्या, नॉनव्हेज वगैरे. माझे तसे चुलत्याची मुलं खातात, चुलता खातो, पण माझी चुलती खात नाहीये, माझी आई पण खात नाहीये, माझे वडील खात नाहीत. असं म्हणजे बऱ्यापैकी लोक आमच्या घरामध्ये खात नाहीत आणि मी पण खात नव्हते. कारण माझ्या आई वडिलांना देवाचं प्रचंड वेड होतं. माझे वडील तर पहाटेपासून देवाचं नामस्मरण करत असतात. 3 वाजल्यापासून त्यांचा टाळ जो आहे तो चालू असतो. कधी कधी मी जर गावी गेली ना तर मी ओरडत असते वडिलांना, मग जसे आम्हाला झोपू दे ना दादा, कशाला काम एवढ्या लवकर. पण त्यांना वेळ आहे आणि देवाचं म्हणजे आपण नामस्मरण केल्यावर चांगलं असतं. ती गोष्ट काय म्हणजे हे नाही, ते काय चुकीचं नाही. परंतु कसं गेल्यावर कसं असं वाटतं रिलॅक्स असावं, झोप प्रचंड घ्यावी. माहेर गेल्यावर सासरी असल्यावर वेगळं असतं, माहेर गेल्यावर वेगळं असतं, बरोबर. जर म्हणजे आपल्याला माहेर गेल्यावर कसं असतं प्रचंड झोप. आणि असं माहेरी जर आपण गेलो ना तर आपल्याला झोपावंच वाटतं, सारखं झोपावं आणि मनसोक्त अशी झोप व्हावी असं वाटत असतं. मग मी दादाला म्हणत असते, म्हणजे मी माझ्या वडिलांना दादा बोलते, तर दादांना बोलते, दादा बास करा ना दादा, सकाळी तुमचं नंतर करा ना, जे काय असेल ते आम्हाला झोपू द्या ना, म्हणजे नील उठेल वगैरे वगैरे. तर त्यावेळेस ते आमचं थोडा वेळ ऐकतात आणि नंतर अजून त्यांचं चालू होतात. ते झोप पण पूर्ण घेत नाही त्या देवाच्या नातं. मग मला काय वाटतं, पूर्णपणे झोप घ्यावी आणि नंतर तुमचं जे नामस्मरण असेल ते करावं. तसंही चांगलं असतं देवाचं नामस्मरण केलेलं, म्हणजे प्रत्येकानं करायलाच हवं, असं नाही करू नये मी असं म्हणत नाही. परंतु त्यांची झोप पूर्ण होत नाही. कधी कधी तर म्हणजे कधी कीर्तनाला जातात तर 11-12 वाजेपर्यंत कीर्तन, नंतर अजून सकाळी लवकर उठतात आणि नंतर ते देवाचं करत बसतात. तर अशा होऊ नये. त्याच्यामुळं कसं शरीराला झोप पण पाहिजे असते, माणसाच्या शरीराला झोपेची पण तितकीच गरज असते. त्याच्यामुळे मी त्यांना म्हणत असते, आधी पूर्ण झोप घेत जावा आणि मग बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या करत जावा. आणि मग कामं पण असतात, शेळ्या वगैरे आहेत आमच्या घरी गावी, तर त्यांचंही काम असतं त्यांना. तर तो विषय जाऊ द्या. आता आपण कुठं आलतो, नॉनव्हेजवर होतो. तर माझ्या गळ्यामध्ये माळ आहे आणि मी काही पहिल्यापासून कधी बनवलं नव्हतं किंवा हे अशा गोष्टी माझ्यासाठी नवीन होत्या लग्न झाल्यानंतर. आणि इथं ह्यांना ना रोज नॉनव्हेज दिलं तर रोज खातील अशा आहे ते. तर त्यांना ना नॉनव्हेज पाय जमतच नाही. म्हणजे असं त्यांना आठवड्यातनं एकदा 2दा मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार ठरलेले वार असतात, त्यात काय कमीच नसतं. मग मला कधी कधी राग येतो. मग मी बोलत असते, काय रोज उठलं की हे. मग मी कधी कधी बडबड पण करत असते. परंतु पहिले 2 वर्ष जे होते ते मी कधी बनवलं नव्हतं नॉनव्हेज, कारण मला येत नव्हतं बनवायला. आणि मी कधी त्या म्हणजे ह्यांना पण माहिती होतं हिला येत नाही, ह्याच्या घरामध्ये खात नाहीत कोण, त्याच्यामुळे. आणि हे मला कधी सांगत पण नव्हते बनव म्हणून. मग नंतर 2 वर्षानंतर मला असं वाटायला लागलं की आपण पण शिकायला हवं. कारण बाहेर जर खायचं म्हणलं तर पैसे भरपूर जातात आणि बनवून देणं म्हणजे यात काही गैर नाही. बनवून दिलं आपल्याला थोडी खायचं, आपल्याला फक्त बनवून द्यायचं आणि ते एक अन्न आहे. त्याच्यामुळं बनवून दिलं. काही जण म्हणतात की तुझ्या गळ्यात माळ आहे, तू का बनवते वगैरे वगैरे. तर आपल्याला थोडी ना खायचंय, आपण फक्त बनवून द्यायचंय. बनवून दिलं म्हणून काय झालं नाही का. मग आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मी पण खात नाही, माझे जाऊबाई पण खात नाही. आम्ही दोघी जावा जे आहेत त्या माळकरी आहेत आणि हे जे बाकीचे घरातले आहेत ते नुसतं नॉनव्हेज करत असते ते. तर असा विषय आहे. तर ते बोलले की नॉनव्हेज घेऊन येतो. तर आता मला ते बनवायचं आहे. पहिल्यांदा नीलला घेऊन येईन आणि मग नंतर त्याची तयारीला लागेल. आणि मी कशा पद्धतीने बनवते हे मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला, तर मग आता थोड्या वेळानं भेटूया. तोपर्यंत बाय बाय.
तर फ्रेंड्स मी चाललेली आहे नीलला घेण्यासाठी. चला मग. चल फास्ट. बॅग कशी घेतले बाबू. इथं डान्स असतो. चल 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 फटाफट. तू खेळणार आहे का इथं. बसणार आहे निवांत. खेळणार नाही तू. मग जाऊया का घरी. जाऊया घरी. इकडे बघ ना. जाऊया घरी. खेळणार नाही तर काय करू मग. जा जे दादा खेळतोय तो. बघ कुठं उभारलाय का. तर फ्रेंड जेवण बनवायचं कॅन्सल झालेलं आहे. म्हणजे सकाळ ते बोलले की नॉनव्हेज नको कारण मार्गशीर्ष महिना. हे 2-3 वेळेस खाल्लं आणि आता बोलले की नको मला बनवू. म्हणजे बॅग ठेव. बॅग ठेव ना. अव्वा. बॅग ठेव बॅग ठेव. ती दीदी आली खेळायला. हाक मार दीदीला. दीदी तू काय म्हणतो टीचरला. टीचरला काय बोलला तू आता. टीचरला काय म्हणला सांग. तो दीदी आली. आताच घरी आली आणि ह्याला नालेकरा खेळायला सोडलं. तर खेळणं तिथं नोटबुक घेऊन लिहित बसलाय. जसं काय हे एवढा अभ्यास करतो विचारायलाच नको. मग नंतर आता आली घरी. बघू मला त्याला काहीतरी बनवेन. काय बनवू दोघांसाठी. तर आताच झालेल्या आहेत भाकरी. तर तेव्हा ते टिकली काढली स्वतःच्या कपाळाला लावायला लागलाय. आहे का. टिकलीच माझी ठेवत नाही. असंच करते. येते टिकली काढतो स्वतःच्या कपाळाला लावत. तर आता भाकरी वगैरे झाल्या. मकाच्या 2 भाकरी केल्या. अगं बया पोगी. पोगी आहे तू. छान दिसते पोगी. गुंडी. तर आताच भाकरी केल्या. मकाच्या 2 सासूबाईंनी खूप दिवस झाले पीठ आणलेलं होतं. गेल्या महिन्यात ते आलते तेव्हा. तर मग म्हणलं त्याच्या 2 भाकरी कराव्या. आता केलेल्या आहेत आणि टिकली लावल्यावर कशा दिसते ग बावळ्या. तर आता मग आम्ही आता जेवतो. जेवायला 10 वाजतेत. झोपायला 11 वाजतेत. भांडी पिंडी सगळं आवरून. आणि ह्याचं जेवण तर किती उशिरा असतं. जेवतो 10:30-11 वाजता. त्याला बळत चारायला लागतं काहीतरी. नाहीतर रात्रभर उठत असतं. मम्मा भूक लागली. मम्मा भूक लागली. एकदा खाऊन झोपला ना 11 वाजता. तर मग बळच चारायचं 11 वाजता. मग ती रात्रभर उठत नाही. मग झोपतो निवांत आणि सकाळ उठतो. तर चला तर मग आता आजचा ब्लॉग इथंच आपण स्टॉप करूया. बाय बाय. बाय बाय.